गोव्याच्या सीएमला जी घबराट सुटलेली आहे की त्यांना माहीत आहे की राहुलजी गांधी हे प्राईम मिनिस्टर देशाचे झाल्याशिवाय राहणार नाही। लोकांची मागणी आहे, लोक राहुलजींच्या विचाराला त्या ठिकाणी एक मान्यता मिळालेली आहे त्या देशामध्ये। त्यामुळे कदाचित गोव्याच्या मुख्यमंत्र्यांना भीती वाटत असेल राहुलजी गांधी यांना की ते पंतप्रधान झाल्यावर आपलं काय। त्यामध्ये त्यांनी कितीही प्रयत्न केला तर राहुलजी गांधी थांबणारे नाही आहेत। या देशाच्या सामान्य माणसाचा आवाज म्हणून राहुलजी गांधी पुढे येत आहेत। आणि आज आपण पाहिलं असेल राहुलजी गांधी यांच्या संदर्भामध्ये BJPंना असं वाटत होतं की एवढ्या याच्याप्रमाणे समर्थन देणार नाहीत, पण राहुलजींनी सांगितलं की पूर्ण देश तुमच्या पाठीमागे दहशतवादाचा मुकाबला करण्याकरता तुमच्या पाठीमागे आहे। जरी त्या ठिकाणी विरोधी पक्ष म्हणून सत्तेवर तुम्ही बसला असाल किंवा त्या ठिकाणी BJP सत्तेवर बसली असेल तरी पण या देशामधल्या सर्व जनतेने एकत्र व्हायला पाहिजे हे सातत्याने सांगण्याचा प्रयत्न राहुलजी गांधी यांनी केलेला आहे। त्यामुळे मुख्यमंत्र्यांना भीती वाटणं स्वाभाविक आहे की त्यांनी अशा प्रकारे त्या ठिकाणी विधान करणं म्हणजे त्यांना रात्रीलासुद्धा स्वप्न पडत असेल की मुख्यमंत्री त्या ठिकाणी राहुलजी गांधी हे झालेले आहेत आणि त्याच्यामुळे झोपेतून उठून त्यांनी कदाचित असं प्रकारचं स्टेटमेंट दिलं असेल। सर लिहून दिल्यावर होणार की काय, लिहून देऊन होणार की काय लिहून? जो आपके सीएम हैं उनको रात में भी ख्वाब में राहुल जी गांधी आते हैं और वो प्राइम मिनिस्टर हुए करके उनको लगता है रात में उठ जाते हैं, क्योंकि उनको मालूम है कि राहुल जी गांधी को कोई रोक नहीं सकता है। देश की जनता राहुल जी के साथ है, सभी धर्म की जनता, समाज की जनता राहुल जी के साथ है। जो गरीबों का विचार ले, जो गरीब जनता है उन सब का विचार, सभी जाति धर्म का विचार करके राहुल जी गांधी आगे बढ़ रहे हैं। इसलिए उनको ख्वाब में भी दिखता होगा कि राहुल जी गांधी प्राइम मिनिस्टर हुए हैं, इसलिए वो लिखित नहीं कुछ भी अगर उन्होंने ये करने की कोशिश की अभी राहुल जी गांधी को कोई रोक नहीं सकता। गोवा का प्रोग्रेस अभी